मला वाटतं तू ह्याच्यामध्ये तरुण भारतमध्ये स्वच्छंदी हा आर्टिकल लिहित होतीस आणि असं बरंच तू लेखन चालू आहे आणि तुझं स्वतःचं एक अनुवादित पुस्तकही आलेलं आहे, त्याबद्दल सांग. मनोविकास प्रकाशनानं ते काढलं. ऑस्कर पिस्टोरियस या खेळाडूबद्दल सध्याचा जो वादंग आहे तो विसरून या प्रश्नाकडे बघितलं पाहिजे. त्याचं 25 वर्षाचं आयुष्य आहे ना, खूप वेगळं आहे, ज्यानं मला खूप इन्स्पायर केलं. कारण त्याच्या पालकांनी त्याचे वयाच्या 11व्या महिन्यात दोन्ही पाय कापावे लागण्याचा निर्णय घेतला. तेव्हा त्या मुलाला फक्त पाय गेलेत म्हणजे अंगावर जसा तीळ असतो त्याप्रमाणे त्या डिसॅबिलिटीला ट्रीट केलं. यू आर नॉट डिसेबल्ड बाय द डिसॅबिलिटीज यू हॅव, बट यू आर एबल बाय द ॲबिलिटीज यू हॅव, हा ऑस्कर पिस्टोरियसच्या जगण्यातला मंत्र. तर त्याच्या पालकांनी त्याला मुक्त सोडलं आणि त्याला वेगळ्या तऱ्हेनं स्वतःकडे बघायला लिटरेट केलं, लाजणं बंद केलं त्याचं. आणि मग असं करता करता तो लंडन ऑलिम्पिक्सला नॉर्मल ॲथलीट्स इतकी क्वालिफिकेशन टायमिंग देऊन धावला आणि त्यानं चमत्कार केला. तर स्वतःच्या प्रश्नांशी डोळे उघडे ठेवून भिडता आलं तर किती चमत्कार घडू शकतात याचा प्रत्यय आला. आणि मी ऑस्कर पिस्टोरियसची पत्रव्यवहार करून त्याच्याकडनं मराठी अनुवाद ऑफिशियली करण्याची परवानगी मिळाली आणि ते माझं पहिलं पुस्तक, ज्याची 15 दिवसात दुसरी आवृत्ती आली. आणि कधीही शाळेत न जातासुद्धा आणि कधी इंग्रजी शाळेत न शिकतासुद्धा मी पहिल्यांदा इंग्रजी अनुवाद जो केला तो अत्यंत चांगल्या लोकांनी त्याचं कौतुक केलं. त्यामुळं आणखी एका नवीन पुस्तकाचं काम कविता महाजनसारख्या लेखिकेनं मला सोपवलं. तर आता हे छान पद्धतीनं सुरू झालं आहे. एक ओळ सांगते तुला याबद्दलची. तू जिंदा है तो जिंदगी की जीत पर यकीन कर, अगर कहीं है स्वर्ग तो उतारला ज़मीन पर. ये गम के और 4 दिन, सितम के और 4 दिन, ये दिन भी जाएंगे गुजर, गुजर गए 1000 दिन. कभी तो होगी कारवां पे इस जमी की एक नज़र, अगर कहीं है स्वर्ग तो उतारला जमीन पर. तर हे नॉर्मल आणि डिसेबल्ड सगळ्याच लोकांच्या बाबतीत खरं आहे. जेव्हा आपल्याला स्वतःला वाटतं की आपण हे छान करू शकतो तेव्हा आपण ते छान करूच शकतो. तू जेव्हा सुरुवात केली स्वतंत्रपणे राहायची तेव्हा तू मग अशी म्हणली होतीस बोलताना की माझ्यासमोर रोल मॉडेल नव्हतं, पण तरीसुद्धा तुझ्यासमोर काही अशी व्यक्तिमत्व आहेत ज्यांचा प्रभाव तुझ्यावर आहे. नक्की खूप आहे. उदय कुलकर्णींबद्दल मी तुला सांगितलं, डॉक्टर विजया वाड, कविता महाजन, मेघना पेठे, अतुल पेठे, माझे नवीन मित्र जे आहेत सगळे, सचिन कुंडलकर, वीणा जामकर. तर या प्रत्येकानं मला काहीतरी दिलं आहे. कारण प्रत्येक माणसामध्ये स्वतःचं असं काहीतरी खास असतं आणि जेव्हा आपण जगाकडं पाहण्याची उत्सुक आणि अधीरी अशी नजर ठेवतो तेव्हा आपल्याला ते मिळत जातं. अगदी तुला सांगते की मी चतुरंग रंगसंमेलनात सूत्रसंचालन केलं ना तेव्हा मला अजून जग माहीत नव्हतं, पेपर वगैरे वाचत नव्हते, त्यामुळे मोठी मोठी व्यक्तिमत्व कानावरनं गेली होती. पण तुला मी मगाशी नाव सांगितलं आपले नटश्रेष्ठ, तर त्यांनी ते मला समोर आले आणि मला म्हणाले, सोनाली तुझं सूत्रसंचालन खूप छान झालं, ओळखलंस का मला? आणि एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वाला, तो मी नव्हेच प्रभाकर पणशीकर, तर मी ओळखलंच नव्हतं. आणि ते मला म्हणाले, छान बोलतेस तू, कोणीतरी मोठी होशील, छान काम कर. आणि मी खूप इन्स्पायर झाले. छोट्या छोट्या रिॲक्शन्स माणसं आपल्या कामाबद्दल देतात तेव्हा मोटिवेशन मिळतच असतं. मग ते आपण बाजारात फिरायला गेलेल्या साध्या गजरेवाल्याकडनं सुद्धा मिळू शकतं. आपल्याला विश्वास हवा की समोरचा माणसाचा अनुभव सुद्धा महत्त्वाचा आहे आणि तो मी आपलासा केला पाहिजे. पॅराप्लेजिक व्यक्ती जिचा तुझ्यावर प्रभाव आहे, जी तुला खूप आवडते. हां, दीपा मलिक असं तिचं नाव. दिल्लीला ती आहे, ॲथलीट आहे आणि एप्रिलमध्ये तिच्या एकूण यशस्वी खेळाडूच्या कारकिर्दीबद्दल तिला अर्जुन पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते मिळाला. 39 सुवर्णपदकं तिच्या नावावर आहेत. वयाच्या 30व्या वर्षी ती पॅराप्लेजिक झाली. पण आता जर मी पॅराप्लेजिक झाली आहे तर मी माझं आयुष्य कसं जगायचं हे नव्या तऱ्हेनं शिकलं पाहिजे हे तिनं आत्मसात केलं आणि ती खेळांकडे वळली. तिनं आता जे नवे अनुभव अपंगत्व आल्यावर आले तिला, ते सांगण्याचा आणि लोकांना मोकळं करण्याचा ॲटिट्यूड स्वतः तर कमावलाच, पण आज ती जगभर फिरून इतरांना तो ॲटिट्यूड देते आहे. ती 2 मुलांची आई आहे आणि लोकांना असं वाटत होतं की अपंग व्यक्ती ना नॉर्मल लोकांसारखं संसार करू शकत नाहीत, त्यांचं काहीच हे नॉर्मल नाही. त्यामुळं अशांसारख्या ज्यांना असा गैरसमज आहे त्यांच्यासाठी दीपासारखं उदाहरण खूप मोठं आहे. कारण तिला 2 मुली आहेत, त्यांचा संसार अगदी सुखाचा चालू आहे आणि तो अक्षरशः नॉर्मल माणसांसारखा चालू आहे आणि ती सुखी आहे. तर जर संधी मिळाली
आणि ॲटिट्यूड ठेवला तर नॉर्मल माणसांसारखंच आयुष्य जगणं शक्य आहे. तुमच्याकडे कुठच्या अक्षमता आहेत त्या गणण्यापेक्षा तुमच्याकडे कुठच्या ॲबिलिटीज आहेत त्यावर आपण भर दिला तर काहीही शक्य आहे. तुझ्या ह्या म्हणजे एकूण सगळ्या हा जो आवाका आहे तुझ्या कामाचा, वेगवेगळ्या संस्थांची तुझा संपर्क आला, त्यांच्यामधनं प्रत्येकाकडनं तुला काहीतरी असं शिकायला मिळालं असेल, बरोबर? तर त्याबद्दल सांग ना थोडं. आता सांगते. आधी एशिया प्लॅटूसारखी संस्था मी अलीकडेच पाचगणीची बघितली, जी मोरल व्हॅल्यूजसाठी आणि शांततेसाठी काम करते. तिथे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे वेगवेगळे वक्ते आणि कार्यकर्ते येतात आणि एकत्र काम करतात आणि जगभर नैतिक मूल्यांविषयी आणि शांततेविषयीचा संदेश पोचवतात. किंवा अगदी कोल्हापूरची फिल्म सोसायटी असेल किंवा इथली इफी जी घडते, अशा संस्थांमधनं सुद्धा मला खूप काही मिळालेलं आहे. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे अशा वेगवेगळ्या ठिकाणी फिरताना आपल्याला ते कमावता येतंच. मध्यंतरी यमुनाबाई वाईकर सारख्या बैठकीची लावणी करणाऱ्या व्यक्तीला मी भेटले. ती व्यक्ती स्वतःच एक संस्था आहे. त्यांच्याकडून मला खूप काही मिळालं. पण वेगवेगळ्या ठिकाणी जाताना ना आपण असे आपले अवयव खुले करून भेटलो तर खूप काही मिळतंच आपल्याला नक्की. तर आत्ताच पहा, मी आता संजय स्कूलला भेटले गोव्यातल्या. तर मला खूप छान वाटलं इथं. मला माझ्या काळात जेव्हा माझा ॲक्सिडेंट झाला तेव्हा संजय स्कूलसारखं शाळा मला मिळाली असती तर कदाचित माझा विकास आणखी लवकर आणि झपाट्यानं झाला असता. आज गोव्यातल्या पालकांना आणि मुलांना ही संधी आहे, तर त्यांच्याशी इंटरॅक्शन झालं तेव्हा मला खूप मजा आली. या शाळेनं मला त्यांच्या पालकांशी बोलू दिलं. त्यामुळं त्यांचे आणि माझे एक्सपिरियन्स जेव्हा एकत्र येतात तेव्हा जगण्याचे खूप आणखी नवीन मुद्दे आपल्याला सुचत जातात, मिळत जातात. तर या गोष्ट मला इथं सांग की अशासारख्या संस्था असणं सुरुवातीला डिसेबल्ड लोकांसाठी ही चांगली गोष्ट आहे, पण कायमस्वरूपी या संस्थावर अवलंबून न राहणं ह्याच्याबद्दल तू काय सांगशील? हो, मी मघाशी म्हटल्याप्रमाणे या संस्था तुम्ही रंगमंचासारख्या वापरल्या पाहिजेत. तुम्ही पडद्यामागे सगळी कौशल्य आत्मसात करा, तुम्ही परफॉर्म करा आणि तुम्ही बाहेर पडा, दुसऱ्या नवीन माणसाला यायला जागा करा. आणि जेव्हा तुम्ही स्वतःच्या गरजांचे ॲम्बॅसेडर होता तेव्हा जगामध्ये बदल घडतात. सरकार कायदे करत नाही, सरकार अपंगांसाठी सोयीसुविधा करत नाही, सरकार अमुक देत नाही, तमुक देत नाही असं म्हणणं खूप सोपं आहे. मी तर म्हणेन की भुजसारखं ठिकाण किंवा गोव्यासारखं ठिकाण हे तुर्तास मला इतकं फिरल्यावर अपंग व्यक्तींना विकासासाठीचं स्वर्गच वाटतं आहे. म्हणजे ज्या गोष्टी धोरणामध्ये नाहीत त्या धोरणामध्ये आणण्यासाठी कुठच्या चांगल्या गोष्टी आहेत यासुद्धा स्टेज करायला शिकलं पाहिजे. तर अशा संस्थांची मदत घेऊन कौशल्य आत्मसात करून लोकांनी बाहेर पडावं आणि आपल्या गरजांचं मुखपत्र आपणच व्हावं. वेगवेगळ्या ठिकाणी बाजारात भटकावं, ATM सेंटर्सना जावं, नाटका सिनेमांना जावं, शासकीय ऑफिसेसमध्ये आपली कामं करायला जावं आणि अशा जाण्यातून लोकांना बदल काय करायला लागतील, आपल्यासारखे लोक येतात तर काय बदल करायला लागतील याची जाणीव होईल आणि मग कायद्यांच्या पळवाटा नाहीशा होतील आणि आपोआप बदल व्हायला सुरुवात होईल. गोव्यासारख्या ठिकाणी हे खूप सोपं आहे. आज किती छान वाटतंय मला. माझ्याकडे आम्ही तिकडे सकाळी कोल्हापुरात किंवा महाराष्ट्रात फिरू नाही शकत. सकाळी उठल्यावर मी फिरायला बाहेर पडले असं होत नाही. इथे रस्त्याच्या कडेला जे प्लॅटफॉर्म आहेत त्यांना फुटपाथवर फिरायला किती सोपं गेलं. ही छोटीशी गोष्ट आहे. मागे मला तू ह्याच्याबद्दल सांगितली होतीस ओशिओनोग्राफिक सेंटरमध्ये गेल्यानंतर ते गोव्याचं महत्त्वाचं ते सांगितलं पाहिजे. मी गोव्याला अगदी पहिल्यांदा भेट दिली तेव्हा मी चालत होते तेव्हा गोवा काही असा टुरिस्ट या दृष्टिकोनातनं बघितला होता. पण हेल्पर्सच्या माध्यमातून कितीतरी वेळा इथं सहली आल्या तेव्हा गोवा पीपल फोरम आणि अशासारख्या मंडळींनी, कला अकादमी या सगळ्या मंडळींनी मदत केली होती आणि सहलीतल्या प्रत्येक ठिकाणी फिरण्याची सोय केली होती. गोवा पीपल फोरमसारखा फोरम जेव्हा ओशनोग्राफीशी बोलला, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफी केवढी मोठी जगातली संस्था आहे, पण त्यांनी अशी तयारी दाखवली त्यांच्याशी बोलल्यावर की त्यांनी काही टॉयलेट्स फिजिकली चॅलेंज लोकांसाठी फ्रेंडली करून घेतले. हा केवढा मोठा बदल आहे. लोकांना कायदे न दाखवता बदल करावासा वाटतो. ही खूप सुंदर गोष्ट आहे. गोवा पीपल फोरम आणि या बाकीच्या सगळ्यांनी प्रत्येक अपंग व्यक्तीला समुद्रात डुंबायचा आनंद पाहिजे तर तो त्यांना घेता आला पाहिजे याची केवढी काळजी घेतली. त्यांना तरतरेचे गोवन पदार्थ खाऊ घातले. गोष्ट खूप छोटी वाटते पण सहल आणि खेळ आयुष्यात केवढे आवश्यक आहेत, ते तुमच्यात केवढी क्रांती करतात. तर ही संधी गोव्यानं दिली ना त्यांना.
तर गोवा बदल करायला उत्सुक असं शहर आहे असं मला वाटतं. फिजिकली चॅलेंज असूनही तू बऱ्याच ठिकाणी प्रवास केलास, तर हा प्रवासाचा आनंद घेताना काय तुला वाटलं किंवा काय मला डिफिकल्टी झाल्या? डिफिकल्टी तर आहेत. कुठेही फिजिकली चॅलेंज माणसांसाठीची टॉयलेट खूप महत्त्वाची गोष्ट आहे. सकाळीच मी जेव्हा गोवा पीपल फोरमचे कार्यकर्ते ॲडव्होकेट सतीश सोनकांशी बोलत होते, तेव्हा ते मला म्हणताना म्हणाले की तू टॉयलेटचा विषय काढलायस, तुला माहिती आहे का अल्कोहोलनं जेवढी माणसं कॅन्सर आणि अशासारख्या गोष्टींनी किडन्या त्यांच्या खराब होत नाहीत, तितक्या किडन्या शरमेमुळे खराब होतात. लघवीसारखी उर्मी, संडाससारखी उर्मी दाबल्यामुळे आणि लाजल्यामुळे होतात. तर प्रवासातली सगळ्यात मोठी अडचण सोयीची टॉयलेट्स नसणं, राहण्यासाठीची सोयीची ठिकाणं नसणं ही आहेत. अलीकडे गाड्यासुद्धा ज्या येतात त्या फोल्ड केलेली व्हीलचेअर त्याच्यात मावत नाही. आमच्यासारखी लोक बाहेर पडतात तेव्हा त्यांना मदतनीस लागतात. मग ते कुठे बसणार जर मागच्या सीटवर व्हीलचेअर ठेवली तर? तर कसं होतं की लोक अपंग पर्यटक येत नाहीत म्हणून सोयी होत नाहीत आणि सोयी नाहीत म्हणून अपंग पर्यटक जात नाहीत, असं हे दुष्टचक्र आहे. ते भेदण्याची गरज आहे. म्हणून माझ्यासारखी मुलगी आणि माझ्यासारखे काही लोक धाडस करतात आणि फिरतात आणि त्या ठिकाणी मैत्री करून लोकांना सांगतात की प्लीज तुमच्याकडे बदल करा ना, आम्ही सुद्धा तुमचे ग्राहक आहे, आम्ही तुम्हाला पे करतो, तुम्ही आमच्यासाठीच्या सोयी करा. तर मी न घाबरता फिरती अलीकडे आणि बदल होत आहेत हा माझा अनुभव आहे. पण न घाबरता पालकांनी आणि मुलांनी बाहेर पडावं. व्यक्तिमत्व विकासातला सहल हा खूप मोठा भाग आहे. खूप छान सांगितलंस. तुम्ही पाहिलं की स्वतःच्या अपंगत्वावर मात करून स्वतःची एक ओळख समाजामध्ये जिनं निर्माण केली, एक लेखिका म्हणून, एक स्तंभलेखिका म्हणून, एक पत्रकार म्हणून खूप समर्थपणे समृद्ध असं आयुष्य जी जगते आहे. आणि नुसतं एवढंच नाही तर एक स्वतःला सिद्ध करायची तिच्यामध्ये जी उर्मी आहे, जो उत्साह आहे, हा उत्साह आमच्यासारख्या सक्षम लोकांनासुद्धा खूप एनर्जी देणारा, ऊर्जा देणारा नेहमी ठरत आलेला आहे. ह्या म्हणजे मला खरंच तुझ्याशी बोलताना, फोनवरूनसुद्धा बोलताना ती ऊर्जा माझ्यापर्यंत पोचत असते. अशा व्यक्तिमत्वाला आपल्याला भेटायची संधी मिळालेली आहे. त्यामुळे मला वाटतं गोव्याच्या लोकांसाठी ही खूपच एक नामी संधी प्रुडंट मीडियाने उपलब्ध करून दिलेली आहे. प्रुडंटच्या गजाली या कार्यक्रमातून धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. थँक्यू या चॅनलला की त्यांनी मला गप्पा मारायची संधी दिली. देव बरे करो या शुभेच्छा. पुढच्या वेळी आणखी कोकणी बोलेन. पाहत राहा प्रुडंट.